नमस्कार. विद्याप्रसारक प्राथमिक विद्यालय आणि विद्याप्रसारक हायस्कूलच्या वतीन आज जे या नवीन शैक्षणिक वर्षात त्यांच्यानी ॲडमिशन आमच्या शाळेत घेतला त्यांचे एक स्वागत आम्ही एक त्यांचे ओवाळणी करून फूल देऊन त्यांना जे तोंड गोड करून त्यांचे आम्ही स्वागत केलेले असा. असे वर्षाच्या वर्सा आम्ही चालू असता आमचे. त्या निमतान आज आमचो शॉर्ट असो कार्यक्रम आम्ही केल्लो असा. त्या निमतान सगळ्या भुरग्यांचे सगळ्या पालकांचे हांव शाळेच्या वतीन PTA वतीन आणि मॅनेजमेंटच्या वतीन हांव सगळ्यांचे स्वागत करता.